येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकांच्या पूर्वतयारीच्या दृष्टीने त्याचा आढावा घेण्यासाठी सोलापूर, सांगली आणि आज सोलापूर जिल्ह्याची आपण बैठक घेतली आहे. उद्या सातारा आणि त्यानंतर पुणे या जिल्ह्यांची आढावा बैठक होती. प्रामुख्याने आज तारखेपर्यंत म्हणजे 24 तारखेपर्यंत नव्याने मतदारांना या मतदार यादीत समाविष्ट होण्याचा एक संधी होती. त्या दृष्टीने ज्यांनी कोणीही आपले अर्ज भरलेले आहेत त्या अर्जाची छाननी करून ते पात्र असतील त्यांची या मतदार यादीमध्ये समावेश केला जाईल. परंतु 24 तारखेनंतर ज्यांचे अर्ज प्राप्त होते ते अर्ज मात्र या निवडणुकीसाठी विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदानास पात्र राहणार नाही. कारण 4 ऑक्टोबर ही शेवटची नामनिर्देशनाची तारीख आहे. त्याच्या 10 दिवस पूर्वी ही प्रक्रिया थांबते म्हणून आजपर्यंत ज्यांनी अर्ज केलेले त्यांच्या अर्जांवर निश्चित विचार. त्याचबरोबर निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीने कायदा सुव्यवस्था प्रश्न, स्वीप ॲक्टिव्हिटी, ॲक्सेसिबल इलेक्शन व्हावं म्हणून दिव्यांग मतदारांच्या बाबतीत ज्या सोयीसुविधा आपण तयार करतो आहोत त्या सोयीसुविधांच्या बाबतीत माहिती ही आपण त्याचा आज आढावा घेतला आहे. वेगवेगळ्या विधानसभांच्या निर्वाचन अधिकाऱ्यांच्याकडून आणि त्याच्यामध्ये ज्या काही आवश्यक सूचना द्यायच्या आहेत त्या आपण दिलेल्या आहेत. त्याचबरोबर खर्चाच्या संनियंत्रण कसं ठरावं ठेवावं किंवा विधानसभेच्या बाबतीमध्ये एक्सपेंडिचर सेन्सिटिव्ह जर का काही विधानसभा मतदारसंघ जाहीर झाले तर त्याच्यावर कसं संनियंत्रण ठेवावं, फ्लाईंग स्क्वॉड्स किंवा SST मार्फत कसं पूर्ण मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं एन्फोर्समेंट कसं करावं इत्यादी सर्व बाबींचा आज आढावा या निर्वाचन अधिकाऱ्यांच्या बैठकीत आणि नोडल ऑफिसर्सच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेली आहे. विभागामध्ये निवडणूक शांततापूर्ण, निपक्षपाती आणि पारदर्शक व्हायच्या दृष्टीने ज्या ज्या सूचना द्यायच्या आहेत आपण त्या दिलेल्या आहेत आणि त्या सूचनेवर अंमलबजावणी करून मला खात्री आहे की पूर्ण विभागातल्या 58 विधानसभा मतदारसंघामध्ये आणि आज जाहीर झाल्याप्रमाणे साताऱ्याच्या लोकसभा मतदारसंघांमध्ये निवडणुका शांततापूर्ण वातावरणात पार पडतील त्या दृष्टीने ही आढावा घेण्यात आला.